हेलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज NTA UGC NET आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू केली आहे. यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूड हा कव्हर केला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काहीच आज आपण पाहत आहोत हायर एज्युकेशन. हायर एज्युकेशनचं लेसन नंबर 6 आहे. याआधी मी 5 लेसन हायर एज्युकेशनचे अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी ते कृपया पहा. त्यामध्ये मी बराच पोर्शन हायर एज्युकेशनचा पूर्णपणे कव्हर केला आहे युनिट वाईजमध्ये. तर गाईज हायर एज्युकेशन आपण कितपर्यंत आलो आहे ते तुम्हाला दाखवतो. तर यामध्ये आपण फर्स्ट जो टॉपिक आहे म्हणजे फर्स्ट जो पॉईंट आहे तो कव्हर केला आहे. याच्यात काय पाहिलं आपण ॲन्शियंट एज्युकेशन पाहिलं, त्यानंतर प्री इंडिपेंडंटच्या आधीचं एज्युकेशन कसे होतं ते पाहिलं, म्हणजे 1947 आधी कशा प्रकारे एज्युकेशन होतं, काय कमिटीज होत्या ते आपण पाहिलं. म्हणजे इथं हे पूर्णपणे पॉईंट आपला पहिला कव्हर झाला आहे. नंतर इव्हॅल्युएशन ऑफ हायर लर्निंग अँड रिसर्च इन पोस्ट इंडिपेंडंट पण पाहिलं आहे. त्या पोस्ट इंडिपेंडंटमध्ये आत म्हणजे 2021 पर्यंत ज्या पण आपल्या पॉलिसी झाल्या त्या सर्व येतात पोस्ट इंडिपेंडंट. म्हणजे आपण हे सिलेबसमध्ये पूर्ण पोस्ट इंडिपेंडंटच आहे. यानंतर आपण काय पाहिलं तर ज्या पोस्ट इंडिपेंडंटच्या ज्या पॉलिसी आहेत म्हणजे अनेक पॉलिसी होत्या त्या सर्व आपण कव्हर केल्या आहे. पण यामध्ये 2 पॉलिसी महत्त्वाच्या आहेत. जी 2019ची जी नवीन पॉलिसी आली ती हायर एज्युकेशनसाठी ती, आणि त्याचबरोबर आणखी एक जुनी आपली नवीन पॉलिसी आली आत्ता परत 2020साठी. आता 2019ची पॉलिसी खूप महत्त्वाची आहे कारण ही पॉलिसी पण खूप मोठी होती. 2020ची पॉलिसी काही इतकी अशी मोठी नाही आहे आणि याच्यात काही इतक्या काही सुधारणा केलेल्या नाही. पण 2019ची पॉलिसी एज्युकेशन आणि आपल्या नेट एक्झाम आणि सेट एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. तर ती पण आपण पाहणार आहोत आणि 2020च्या पॉलिसीमध्ये काय त्यांनी इंट्रोड्यूस केला आहे ते पण पाहणार आहोत. तर गाईज हा लेक्चर सुरू करण्याआधी जे विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे त्यालाही जॉईन व्हायला विसरू नका. जेणेकरून या लेक्चरचे तुम्हाला आज हे 6वं लेक्चर चालू आहे. हे 6 नंतर याचे टोटल तुम्हाला 12 लेक्चर भेटतील. हे 12 लेक्चर झाल्यानंतर याचे पूर्णपणे एक PDF तुम्हाला आपल्या VPD एज्युकेशन या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तर काही सुरू करूया लेक्चर. त्याआधी जो आपला कंटेंट राहिला आहे ते सांगतो मी काय आपण घेणार आहोत. आता प्रोफेशनल टेक्निकल अँड स्किल बेस्ड एज्युकेशन यामध्ये तुम्हाला फुल फॉर्म लक्षात ठेवायचे फक्त, आणि ते आलतं कधी ती संस्था किंवा ते ऑर्गनायझेशन त्याचं इयर लक्षात ठेवायचं. हे 2 गोष्टी यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. नंतर व्हॅल्यू एज्युकेशन आणि इन्व्हायरमेंटल एज्युकेशन यात काय बेसिक आहे एकदम, तुम्हाला व्हॅल्यू एज्युकेशन काय असते माहीत आहे, याची कन्सेप्ट फक्त क्लिअर करेल एक लेक्चरमध्ये. नंतर पॉलिसी गव्हर्नमेंट अँड ॲडमिनिस्ट्रेशन यात ते चान्सलर वगैरे म्हणजे युनिव्हर्सिटीचं हेड कोण असतो, आणखी त्याच्यात बरेच काय कन्सेप्ट आहेत ते आपण डिस्कशन करू आपण एक लेक्चरमध्ये. नंतर याचे MCQs पाहू प्रिव्हियस इयरचे, जे पण आतापर्यंत हायर एज्युकेशनचे MCQs आले आहेत ते जवळजवळ 60 ते 70 जेवढे मॅक्झिमम MCQs होतील ते आपण पूर्णपणे कव्हर करू विथ डिटेल ॲनालिसिसमध्ये. तर सुरू करूया लेक्चर. तर यामध्ये आपण काल पाहिलं होतं नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986. ही पॉलिसी तुम्हाला सांगितलं होतं खूप मोठी पॉलिसी होती, ही आपण काल कव्हर केली होती. त्याचबरोबर आचार्य राममूर्ती कमिटी, ही पण कमिटी जरा एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची कारण नेटमध्ये याच्याबद्दल क्वेश्चन विचारला होता, ही पण आपण काल पाहिली. नंतर नॅशनल नॉलेज कमिशन हे पण आपण 2005चं कमिशन आहे हे पण डिस्कशन केलं होतं, आणि यशपाल कमिटी 2009ची ही पण डिस्कस केली होती. आज आपण पाहणार आहोत नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, जी 2019ची पॉलिसी आहे ती खूप महत्त्वाची आहे पेपरच्या दृष्टिकोनातून. यामध्ये नेटला क्वेश्चन आले आहेत पण सेटला काय क्वेश्चन विचारला नव्हता. एकदा विचारला होता पण इतका काय डीपमध्ये क्वेश्चन विचारला नव्हता. तर यावेळेस एक्झामिनेशनला क्वेश्चन येऊ शकतो 2019च्या पॉलिसीचा. 2020ची पॉलिसी आता नवीन आहे कारण सेट एक्झाम इतकं काय अपडेटेड नसतं. त्याचं रिझन पण सांगतो. जर तुम्ही आत्ताचा क्वेश्चन पेपर पाहिला असेल कोणता 2020चा जो क्वेश्चन पेपर होता त्यामध्ये त्यांनी अपडेटेड नॉलेज विचारलं नव्हतं. पहा DTH चॅनल 34 DTH चॅनल आहे पण त्यांनी किती गृहीत धरला होत्या 32च. म्हणजे सेट एक्झामच्या दृष्टिकोनातून 2019ची पॉलिसी थोडी जुनी पॉलिसी म्हणून ती एक्झामला येऊ शकते. 2020ची पॉलिसी नवीन पॉलिसी एक्झामला येण्याचे चान्सेस हे कमी आहेत. एक्झामला येण्याचे चान्सेस काही कमी आहे म्हणून 2019ची पॉलिसी आपण थोडी डीपमध्ये पाहणार आहे, आणि 2020ची पॉलिसी हे फक्त ओव्हरऑल पाहणार आहे की त्याच्यात काय त्यांनी बोललं आहे. तर 2019ची पॉलिसी यामध्ये काय बोललं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही पॉलिसी कोणी दिली ती. तर याचं नाव आहे हे पहा कस्तुरीरंजन यांनी काय केली ती, ज्याचा ड्राफ्ट दिलता कोणत्या 2019ची पॉलिसी आली ती त्याचा ड्राफ्ट दिलता कस्तुरीरंगन. हे नाव लक्षात ठेवायचं आहे, पेपरला येऊ शकतं. कस्तुरीरंगन यांनी काय केलं ह्या पॉलिसीचा ड्राफ्ट हे केलता अनाऊन्स केलता. नंतर याचे फीचर्स, आता क्वेश्चन येईल की दिलती कोणी हे एक येऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त जास्त काय याच्यात क्वेश्चन येणार नाही. नंतर त्याच्या फीचरवर क्वेश्चन येतो. फीचर्स काय आहे ते, तर याच्यात 5 पिलर होते. पिलर म्हणजे आपण साध्या सोप्या भाषेत खांब म्हणतो. तर 5 पिलर याच्यात प्रत्येक खांबाचं एक वैशिष्ट्य आहे. तर काय आहे तर पहिलं इक्विटी, म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2019 यांनी काय दिले 5 प्रकारचे पिलर दिले. क्वेश्चन येऊ शकतो. पहा किती पिलर दिले तर 5 दिले लक्षात ठेवा.
याच्यात दिले 5 पिलर, त्यांची नावं काय आहेत ते पण येऊ शकतात पेपरला. आता क्वेश्चन कसं बनवल्याचं हे पण सांगतो. हे जे 5 पिलर आहेत ना, हे तुम्हाला आठवायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. क्वेश्चन येईल आणि तुम्हाला ऑप्शन येतील बरेच, आणि त्याच्यापैकी ओळखायला लावतील की 5 पिलर कोणते, किंवा खाली बरेच ऑप्शन असेल की यामध्ये पिलर कोणता नाही आहे 2019च्या पॉलिसीचा, तर तुम्हाला ऑड किंवा राईट कोणते ते ओळखावं लागेल. हे लक्षात ठेवा. 5 पिलर कोणते? पहिलं इक्विटी, नंतर आहे ॲक्सेस, नंतर क्वालिटी, नंतर अफोर्डेबिलिटी आणि नंतर अकाउंटेबिलिटी. आणि त्याचा अर्थ पण सांगतो तुम्हाला बेसिक काय आहे, म्हणजे पॉलिसीमध्ये हे 5 पिलर काय इंट्रोड्यूस केले. तर पहिलं होतं इक्विटी, म्हणजे प्रत्येकाला इक्वली एज्युकेशन भेटलं पाहिजे, प्रत्येकाला सामान्यपणे एज्युकेशन भेटलं पाहिजे. नंतर ॲक्सेस, म्हणजे प्रत्येकाला एज्युकेशनचा ॲक्सेस घेता आला पाहिजे, कोणीही एज्युकेशनपासून वंचित राहू नये. म्हणून काय केलं त्यांनी, ऑनलाईन, जे मी का मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं युग्नो वगैरे अशा ऑनलाईन ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्या त्यांनी इंट्रोड्यूस केल्या. नंतर ॲक्सेस, म्हणजे प्रत्येकाला एज्युकेशनचा ॲक्सेस घेता आला पाहिजे. एज्युकेशनची क्वालिटी वाढवली पाहिजे. हे 1986ची पॉलिसी होती, तेव्हापासून हे काय केलं आहे, एज्युकेशन क्वालिटी वाढवण्याला भर दिला आहे. हे एज्युकेशन पॉलिसीचं पण काय एम आहे. नंतर अफोर्डेबिलिटी म्हणजे काय, तर प्रत्येकाला ती परवडण्याजोगी पाहिजे. आणि अकाउंटेबिलिटी म्हणजे पण ती स्वस्त पाहिजे आणि त्याचबरोबर ती मेजरेबल पाहिजे. असे काय दिले त्यांनी, 5 पिलर दिले. आता एक तुम्हाला गोष्ट लक्षात आली असेल की याच्यातली 3 पिलर आहेत ना, पहिले 3, हे 3 पिलर कशाचे, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. मी लेक्चरच्या लास्टला सांगणार आहे कशाचे, पण आत्ता मी सांगणार नाही. आता तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की हे 3 पिलर कोणत्या पॉलिसीचे होते, किंवा कोणती एक संस्था आहे किंवा कोणतं पोर्टल आहे त्याचे 3 पिलर आहे, तेच ॲज इट इज त्यांनी 2019च्या पॉलिसीमध्ये उचलले आहे. मी व्हिडिओच्या एंडिंगला याचा आन्सर सांगेल, पण तुम्हाला येत असेल तर आता व्हिडिओ स्टॉप करा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा ते संस्थेचं नाव किंवा ते संस्थेचा फुल फॉर्म एक आहे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. नंतर यांनी 2 फक्त नवीन इंट्रोड्यूस केले, अफोर्डेबिलिटी आणि अकाउंटेबिलिटी, कोणी 2019च्या पॉलिसीने. हे ऑलरेडी पहिले पण होते आणि आता पण त्यांनी इंट्रोड्यूस केलं आहे. नंतर 3 डायमेन्शन मॉडेल, त्यांनी 3 डायमेन्शन मॉडेल पण उभारला आहे कोणत्या 2019च्या पॉलिसीने. त्याला आहे पहिलं क्वालिटी एज्युकेशन, नंतर इनोव्हेशन, नंतर रिसर्च. म्हणजे आता ही बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. क्वालिटी एज्युकेशन पाहिजेच, आता याच्यात काय लक्षात ठेवण्यासारखं काय नाही. नंतर इनोव्हेशन म्हणजे नवीन पाहिजे, एज्युकेशनमध्ये नवीन नवीन गोष्टी घडल्या पाहिजे आणि रिसर्च पण वाढला पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे की गव्हर्नमेंट रिसर्चला काय देतं आहे, जास्त प्रोत्साहन देतं आहे. तर हे बेसिक गोष्टी एकदम याच्यात सांगण्यासारखं काय नाही. नंतर 3 पिलर, आता इथं पहा लगेच हालत जाऊन द्या, आता सांगितलं 3 पिलर कशाचे, स्वयंचे. ते जे मी तुम्हाला सांगितलं पहिले, हे पहा, हे एक मिनटं, इक्विटी, ॲक्सेस आणि क्वालिटी, हे जे 3 पिलर आहेत ना, हे स्वयंचे ॲज इट इज त्यांनी 2019च्या पॉलिसीमध्ये घेतले आणि नवीन 2 पिलर टाकले, कोणते, अकाउंटेबिलिटी आणि अफोर्डेबिलिटी. नवीन 2 पिलरचं काय केलं, इंट्रोड्यूस केलं. तर लक्षात ठेवा 5 पिलर कशाचे, 2019च्या पॉलिसी आहे. आणि पहिले जे 3 पिलर होते 1, 2, 3, ते कशाचे, स्वयंचे ॲज इट इज त्यांनी घेतले आहे. नंतर स्टेज आहेत. आता तुम्हाला माहिती आहे पहिलं जे एज्युकेशन पद्धत होती ती कशी होती, 10+2+3 अशी होती. पण आत्ता काय केलं, 2019च्या पॉलिसीने नवीन एज्युकेशन पद्धती अवलंबी आहे आणि ती गव्हर्नमेंटने ॲप्लिकेबल पण केलं आहे. आता ही नवीन कशी आहे, फाउंडेशन स्टेज आहे. ज्या विद्यार्थ्यांचं एज 3 ते 8 वर्ष असतं त्यांना प्री प्रायमरी म्हणून ओळखलं जातं. नंतर प्रिपरेटरी एज, आता याच्यातून क्वेश्चन येणार नाही बरं का, एवढा डीपमध्ये क्वेश्चन येत नाही. जरी आला तर लक्षात ठेवा, येऊ शकतो, म्हणजे माझ्या तवमध्ये नाही येणार, पण आलाच तर लक्षात असावा म्हणून मी सांगितलं आहे. पहिले फाउंडेशन स्टेज 3 ते 8 वर्ष, त्याला प्री प्रायमरी स्टेज म्हणतात. नंतर प्रिपरेटरी स्टेज, याची एज असते, म्हणजे आता इथं 8 वर्षापर्यंत संपलं, नंतर तो दुसऱ्या स्टेजला जातो. ती एज आहे 8 ते 11 वर्ष, त्याला म्हणतो आपण 3 ते 5वी, म्हणजे 3री ते 5वी. नंतर मिडल स्टेज, आता मिडल स्टेजमध्ये यांनी काय केलं आहे, तर 11 वर्षापासून 14 वर्षापर्यंतची मुले मिडल स्टेजमध्ये येणार, म्हणजे 6वी ते 8वी. नंतर आता तुम्ही इथं पहा, आत्ता तुम्हाला न्यूज पाहिलं असेल, 10वीला काय झालं आहे, वेटेज कमी झाला आहे. का कमी झालं आहे, तर त्यांनी स्टेज बदललं आहे. सेकंडरी स्टेजमध्ये काय केलं, त्यांनी 14 ते 18 वर्ष केले, ग्रेड काय केले, बदलले आहे. म्हणजे काय, 14 ते 18 वर्षाला काय केलं त्यांनी, 9वी ते 10वी केलं. म्हणजे जे विद्यार्थी 14 ते 18 वर्ष असेल ते 9वी ते 12वी म्हणलं, 9वी ते 10वी म्हणलं मी आधी, 9वी ते 12वी काय केलं त्यांनी, इंट्रोड्यूस केलं आहे. म्हणजे 10वीला इथे वेटेज थोडंसं कमी झालं आहे आता सध्या एज्युकेशन पॉलिसीमुळे. तर पुन्हा एकदा लक्षात ठेवा, पेपरला येणार नाही माझ्यामध्ये, पण आलंच तर लक्षात ठेवा फक्त फाउंडेशन स्टेज. त्यांनी क्वेश्चन काय केला आहे, फाउंडेशन स्टेज म्हणजे येऊ शकतो कोणते स्टेज, फाउंडेशन, नंतर प्रिपरेटरी स्टेज, नंतर मिडल स्टेज, नंतर सेकंडरी स्टेज. नंतर दुसरा एक क्वेश्चन बनू शकतो की यांच्या एजचा, कोणत्या एजला किती वय असतं किंवा कोणत्या स्टेजला किती वय लागतं. नंतर इथं 3 ते 8, नंतर इथं 8 ते 11, नंतर इथं 11 ते 14, नंतर 14 ते 18 असं एज इथं असतं. नंतर त्याचा वय नंतर ग्रेडचा येऊ शकतो की कोणत्या स्टेजमध्ये किती ग्रेड असतं. तर पहिल्याला प्री प्रायमरी ग्रेड असतं फाउंडेशनला, नंतर
प्रिपरेटरी स्टेजला किती असतं ग्रेड, म्हणजे 3री ते 5वीचे विद्यार्थी असतात. नंतर मिडल स्टेजला 6वी ते 8वीचे विद्यार्थी असतात. नंतर सेकंडरी स्टेजला 9वी ते 12वीचे विद्यार्थी असतात. लक्षात राहिलं तर ठेवा, कंपल्सरी नाही आहे, एक्झामला येईलच असं मी म्हणत नाही, चान्सेस थोडे कमी आहेत. आता नवीन पाहे झाले आहे 2020ची. आता ही पेपरला येईल याचे चान्सेस कमी आहेत, पण माहीत असं आपल्याला क्वेश्चन येऊ शकतो करंट अफेअर्स म्हणून, तर थोडं लक्षात ठेवा. आता यामध्ये काय आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020, म्हणजे त्याला NEP 2020 पण म्हणतात, विच वॉज अप्रूव्ड 29 जुलै 2020. आता कधी अप्रूव्ड केली हे पण दिनांक घेऊ शकता, 19 जुलै 2020ला. आता 19 जुलै म्हणजे मागच्या वर्षी अप्रूव्ह केली, पण ती लागू कधी झाली 2021ला. लक्षात ठेवा, म्हणजे पॉलिसी मागच्या वर्षी अप्रूव्ह केली, पण ती लागू कधी होती, या वर्षी होत असती. नंतर आउटलाईन ऑफ द विजन ऑफ द इंडियाज न्यू एज्युकेशन सिस्टीम, द न्यू पॉलिसी ऑफ प्रोव्हिजन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2086. सोडून दे, मेन शब्द सापडला आपल्याला, हे लक्षात ठेवा. काय याचं फक्त आली कधी, आणि यांनी काय केलंय, जी 1986ची पॉलिसी होती त्यालाच पूर्णपणे काय केलंय, रिप्लेस केलं आहे. तुम्हाला सांगितलं मी मागच्या लेक्चरला पण, जी 1986ची पॉलिसी होती ना, खूप मोठी पॉलिसी होती, आणि त्याच पॉलिसीचा कंटेंट त्यांनी काय केलं आहे 2020च्या पण पॉलिसीमध्ये घेतला आहे. एवढंच लक्षात ठेवा यामध्ये, आणि आली कधी एवढं लक्षात ठेवा, बाकी हे सगळं सोडून द्यायचं काही नाही. नंतर आता यात काय म्हणते, नंतर द पॉलिसी इज कॉम्प्रिहेन्सिव्ह फ्रेमवर्क फॉर एलिमेंटरी एज्युकेशन टू हायर एज्युकेशन ॲज वेल ॲज व्होकेशनल ट्रेनिंग इन बोथ रूरल अँड अर्बन इंडिया. द पॉलिसी एम टू ट्रान्सफर इंडिया एज्युकेशन सिस्टीम इन 2021. म्हणजे मी तुम्हाला सांगितले 2020च्या पॉलिसीचं ॲप्लिकेशन कधी होणार, 2021मध्ये होणार. तर त्यांनी काय म्हणलंय, व्होकेशनल एज्युकेशन मध्ये काही केलंय, आणि रूरल ज्या अर्बन एरियामधील ज्या ही दोन्ही आहे ना, म्हणजे रूरल आणि गावाचा पण, आणि जे अर्बन म्हणजे शहरी पण, दोघांचा पण काय करायचं, त्यांना विकास करायचा आहे, ट्रेनिंग द्यायचं आहे त्यांना. म्हणजे आधीच्या होत्या पहा तुम्ही, राधाकृष्ण कमिशन त्यांची पॉलिसीच्या होत्या, तर त्या कशासाठी होत्या, तर फक्त रूरलसाठी होत्या. पण यांनी काय केलं आहे, रूरल आणि अर्बन दोघांना पण समतोल ठेवायचा आहे, म्हणजे 2020च्या पॉलिसीचं ते एम आहे. त्याचबरोबर व्होकेशनल एज्युकेशन म्हणजे फक्त विद्यार्थ्यांना पुस्तकातलं शिकवायचं असं काही नाही, त्यांना जॉब ओरिएंटेड ट्रेनिंग पण द्यायचं, ते व्होकेशनल एज्युकेशनमध्ये येतं. आणि त्याचबरोबर यांनी काय केलं आहे की जास्तीत जास्त काय केलंय, रूरल आणि अर्बन इंडियावर फोकस केला आहे. म्हणजे याच्यात मेन कंटेंट काय ते लक्षात ठेवा, फक्त येणार नाही एक्झामला, मी तुम्हाला गॅरंटी देतो, पण आलंच तरची बात आहे. फक्त याचं इयर लक्षात ठेवा, कधी दिनांक लक्षात ठेवा, 19 जुलै 2020ला काय झालं, अप्रूव्ह झाली. त्याचबरोबर यांनी कोणाला रेफर केला आहे, नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986ला रेफर केला आहे. आणि यांनी कशाबद्दल बोलला आहे, तर व्होकेशनल एज्युकेशन, जे मागच्या वेळेस पण बोललं होतं, मागच्या पॉलिसीनी 2019च्या पॉलिसीने पण तेच बोललं होतं व्होकेशनल एज्युकेशनबद्दल. त्याचबरोबर ट्रेनिंग कोणाला द्यायचं आहे, रूरल आणि अर्बन दोघांना पण, हे कीवर्ड आहे. पेपरला येऊ शकतं की ह्या पॉलिसीने फक्त अर्बन एरियाला कव्हर केला आहे असं नाही, रूरल आणि अर्बन दोघांना पण कव्हर केला आहे. हे महत्त्वाचं आहे, कारण आत्तापर्यंत आपल्याला ऐकलेलं होतं की रूरललाच जास्त डेव्हलप करायचं, रूरलमध्येच युनिव्हर्सिटी उभारायच्या, पण 2019-20च्या पॉलिसीने काय केलं आहे, अर्बनला पण कन्सिडर केलं आहे. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर काहीच हे होतं लेक्चर. यानंतरचे काही कंटेंट आहेत, काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत नाही का, आता फॉर एक्झाम्पल रिसर्चसाठी इन्स्टिट्यूशन आहेत, काही हायर एज्युकेशनचे इन्स्टिट्यूशन आहेत, त्यांचे फुल फॉर्म ते आले कधी, ते बेसिक आहे, 1 लाईनर आहेत, ते मी 7 लेक्चरमध्ये अपलोड करेन आणि 8 लेक्चरमध्ये पण अपलोड करेन. असे 2 लेक्चर तुम्हाला आणखी कन्सेप्टचे येतील. त्यानंतर आपण प्रिव्हियस इयरचे MCQs पाहूयात. गाईज हे लेक्चर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, मला एक मोटिवेशन भेटत असतं, आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचे ॲडव्हान्टेज घेता येईल. हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.